अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. मुसळधार पावसानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात धुमाकूळ घातला होता. कुडामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला. कुडा हायवे नजीकच्या नवीन एसटी डेपोजवळील रस्त्यावर पाणी आल्यानं ओरोस येथील एक तरुण रात्री उशिरा पाण्यातून वाट काढण्याचा प्रयत्न करत होता. मात्र हा तरुण दुचाकी गाडी घेऊन जात असताना पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत जाऊ लागला. अशावेळी तिथे उपस्थित असलेल्या कुडातील तरुणांनी धाडस दाखवत त्याला वाचवलं. मोटरसायकलनं हा तरुण पाण्यातून मार्गक्रमण करत होता. मात्र पुराच्या पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं हा तरुण वाहून जाऊ लागला. यावेळी काळपवाडी येथील सागर काळप, निकेश काळप, शैलेश तुरी, शैलेश काळप, अर्जुन सावंत, महेंद्र नाईक या युवकांनी त्याला वाचवलं. मोटरसायकलवरून हा तरुण जात असताना त्याला लक्ष्मीवाडी येथील 6 युवकांनी अतिशय शिताफीनं पकडत वाचवलं. पाहुयात या रेस्क्यूचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.